नमस्कार, लक्ष्मी किचन मध्ये आपलं स्वागत असो. मी आज तुम्हाला फोडणीचं वरण आणि दाल फ्राय कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे या ठिकाणी तर ते पाहू आपण. या ठिकाणी मी तुरीची डाळ ही शिजवून घेतलेली आहे, चांगली अशी छान मऊ. आणि त्याचबरोबर ती या ठिकाणी मी बारीक चिरून टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे आणि या ठिकाणी तेलही घेतलेलं आहे. आणि ही मी जी डाळ आहे शिजलेली ती एकजीव छान अशी मॅश करून घेत आहे. त्याला चांगली अशी बारीक करून घ्यायची, जेणेकरून आपले हे एकजीव आणि मस्तपैकी असं छान आपलं हे फोडणीचं वरण होईल. म्हणजे याला दाल फ्राय म्हणू शकता तुम्ही. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला भाजीला काही ऑप्शन नसेल तर त्या ठिकाणी हा ऑप्शन तुम्ही निवडून आपण आपली पटकन भाजी करू शकता. तर याच्यामध्ये आपण काही अरहर दाल हेल्थचे बेनिफिट आपण पाहू शकतो. याच्या ठिकाणी ते वजन कमी करण्यापासून ते पाचनक्रिया सुधारण्यापर्यंत आहेत. हे तूर डाळ खाण्याचे आरोग्याचे फायदे तर चवीलाच छान नाही म्हणून तर डाळीचे खूप सारे फायदेही आहेत. तर आपण या ठिकाणी एक मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि त्या ठिकाणी तेल टाकलेलं आहे मी. तर ते तेल असं छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आपल्याला लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. त्यालाही छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे मस्तपैकी. यातच थोडेसे जिरे टाकलेले आहेत मी आणि मोहरी टाकते. गोल्डन ब्राऊन आपला लसूण झालेला आहे, त्यातच मी आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. त्यालाही छान असं तेलामध्ये परतून घ्यायचंय. आणि आपण तोपर्यंत हे आपलं हे होत आहे चांगलं फ्राय. आणि तोपर्यंत आपण यामध्ये काय महत्वाचे काही घटक आहेत ते पाहू आपण. तर यात ना प्रोटीन, फॅट्स, कार्बोहायड्रेट, पोषक तत्वे आहेत आणि तसेच फायबरचा उत्तम स्तोत्र आहे आणि कोलेस्ट्रॉल मुक्त आहे. आज आपण जाणून घेऊ डाळीचे काही महत्वाचे फायदेही त्याचबरोबर. तर या ठिकाणी मी आता टोमॅटो पण टाकलेला आहे. याच्यामध्ये आपला कांदा छान आपला हा बारीक करून झालेला आहे. त्यालाही चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि यातच मी कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे. तर हे चांगलं असं तेलामध्ये छान असं आपल्याला परतून घेऊच तोपर्यंत आपण तर याचे थोडे फायदे पाहूत. तर स्वयंपाकघरात असलेल्या डाळीबद्दल बोलायचं झाले की सर्वात अधिक आपल्यासमोर कोणती पिवळी डाळ म्हणजे तूर डाळ येते. आणि या डाळीला अरहर हे असे म्हणतात. आणि ही डाळ प्रत्येकाच्या घरी बनवली जाते. फक्त चवीला छान नाही म्हणून तर नाही, तर त्याचे खूप सारे फायदे आहेत. ही डाळ खाल्यानंतर आपल्याला पुष्कळ पोषक तत्वे मिळतात आणि यात वजनावरतीही नियंत्रण ठेवण्यासाठी उपयोग होतो त्याचा. आणि तुरीच्या डाळीचं सेवन करणं आणि वजन नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. तुरीच्या डाळीत पोषक घटकांचे प्रमाण अधिक आहे आणि शिवाय उष्मांकाचे प्रमाणही कमी असते. आणि या ठिकाणी आता मी याच्यात आपल्याला हे दोन्ही चांगलं झालेले म्हणून मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे छान अशी. आणि तुम्ही शेवटी पण गार्निश करू शकता, त्याचं काही हरकत नाही ऍक्च्युली. पण थोडीशी तेलात टाकल्यानंतर अतिशय छान अशी चव लागते म्हणून मी टाकलेलं आहे त्याच्यात. आणि त्याचबरोबर तुरीचे आणि या ठिकाणी मी आता तिखट पण टाकते, लाल मिरची पावडर चवीनुसार तेलात टाकायची, जेणेकरून आपल्याला छान असा हा कलर येतो भाजीला, आपल्या वरणाला छान असं. तर तुरीचे डाळचं सेवन केल्यानंतर आपल्याला वजन नियंत्रणात होते, बरोबर आहे. या ठिकाणी मी हळद टाकते छोटी थोडीशी कलरसाठी. त्याला पण छान असं हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर याच्यामध्ये मी आता ही डाळ वाटलेली टाकून घेते छान अशी. त्यातच आपल्याला थोडंसं म्हणजे आपल्याला कन्सिस्टन्सी म्हणजे जेव्हा तुम्हाला केवढ्या क्वांटिटी हवी त्यानुसार तुम्ही त्यात थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि याला मिक्स असं करून घ्यायचं छान असं. ते मिक्स करून घेतलेलं आहे मी. अजून थोडंसं पाणी टाकेल याच्यात, कारण की मला अजून थोडीशी क्वांटिटी हवी. आणि आपण जे फायदे पाहिले होते त्याच्यात आपण पुढे अजून कंटिन्यू करत आहोत. त्या व्यतिरिक्त कोलेस्ट्रॉल, सोडियम, सॅच्युरेशन फॅटचे प्रमाण देखील कमी आहे. आणि या डाळीचे सेवन केल्याने ऊर्जा मिळते आणि दिवसभर उत्साही राहतो. आणि हृदयासाठी आरोग्यासाठी पण आहे. हृदयांच्या आरोग्यासाठी तुरीच्या डाळीचे सेवन करणे नक्कीच फायदेशीर आहे. आणि त्यात पोटॅशियम असते, त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होतो आणि पोटॅशियमच्या रक्तवाहिन्या चांगल्या ठेवण्यास पेशीवर हे करतात, शरीरात पसरण्यासाठी मदत करतात आणि शरीराचा रक्तदाब होतो आणि हृदयांच्या विकाराशी संबंधित समस्येचा धोका कमी होतो. तर यातच मी ऑलरेडी आता चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर याला सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि
पाचन क्रिया आपण सुधारण्याच्या बाबतीत याबद्दल थोडी माहिती पाहू. तर अरहर डाळीमध्ये इतर शेंगाप्रमाणे फायबरची मात्रा चांगली असते, जी पचनासाठी चांगली मानली जाते आणि मलशी संबंधित समस्येवर मात करण्यासाठी फायबर समृद्ध आहाराचा वापर केला जाऊ शकतो. तुरीच्या डाळ फायबर पचन सुलभतेनंतर आपली भूक नियंत्रित करण्यास मदत करते आणि त्यामध्ये असलेले पोषक आपल्या शरीरातील चरबी आवश्यक ऊर्जेमध्ये बदलण्यास मदत करतात. आणि त्याचबरोबर आपण स्थूलतेवरती नियंत्रण कसे करायचे त्यासाठी पण आपल्याला याचा फायदा होतो. तुरीची डाळ सेवन करणं वजन नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. तुरीच्या डाळीत पोषक घटकाचे प्रमाण अधिक असते आणि शिवाय उष्मकांचे प्रमाण कमी असते. त्याच्या व्यतिरिक्त या डाळीचे सेवन केल्यानंतर ऊर्जा भरपूर प्रमाणात मिळते. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म म्हणजे जळजळ होण्याच्या संबंधित काही समस्या अशा कमी होतात. आणि तुरीच्या डाळीच्या मध्ये ऑर्गॅनिक कंपाऊंड असतात, त्यामुळे डाळीचे सेवन केल्यास शरीरात सूज, जळजळ होणे त्रास कमी होतो. आणि एवढेच नाही तर लाईफची समस्या असल्यानंतर त्यांनाही आराम भेटतो असल्यास म्हणजे त्यावरही तुरीच्या डाळीचे सेवन करणे लोकप्रिय आणि पारंपरिक औषध म्हणून मानले जाते. तर आपली ही डाळ अतिशय मंद आचेवर छान अशी आपल्याला याला उकळून घ्यायचं, व्यवस्थित छान अशी शिजवून घ्यायची. तर तोपर्यंत आपण आपले हे हृदयाच्या आरोग्याच्या बद्दल तरी पाहिलेलं आहे, म्हणजे आरोग्यासाठी काय उपयोग होतो तर तेही पाहू. तर यामध्ये पोटॅशियम, त्याच्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो. त्याचबरोबर ती रक्तवाहिन्या चांगल्या ठेवल्यावर पेशीच्या शरीरभर पसरण्यास मदत होते. शरीराचा रक्तदाब योग्य राहतो आणि हृदयविकारांशी संबंधित समस्यांचा धोका कमी होतो. आणि अर्थातच याला इम्युनिटी बूस्टरही असं म्हणू शकतो आपण. तुरीच्या डाळीमध्ये सी जीवनसत्व प्रमाणात वाढते आणि कच्च्या तुरीची डाळने चावून खाल्ल्यास सी जीवनसत्वांची पूर्तता केली जाते. आणि तुरीची डाळ शिजल्यानंतर त्यात सी जीवनसत्व केवळ 25% राहते. त्यामुळे रोग प्रतिकार शक्ती वाढवायची असेल तर कच्ची तुरीची डाळ खाणं अधिक उत्तम आहे. आणि त्याचबरोबर ती तुरीच्या डाळीमध्ये फोलेट असते, त्यामुळे ॲनिमिया, रक्तपांढरी असणाऱ्या या व्यक्तीला फायदा होतो. ॲनिमिया दूर करण्यासाठी रोज 100 ग्रॅम तुरीची डाळ सेवन करण्यात त्यामुळे तुम्हाला 100% फोलेट मिळते. आणि गर्भवती महिलांनी तुरीच्या डाळीचे सेवन अवश्य केले पाहिजे. आणि प्रसूतीच्या संदर्भातील जे काही विकार दूर करण्यास तुरीची डाळ ही मदत करते. आणि गर्भ अवस्थेत तुरीच्या डाळीचे सेवन केल्याने 76% तुम्हाला फोलेटची पूर्तता होते. आणि आपल्याला बहुतेकांच्या आहारात तुरीच्या डाळीचा समावेश असतोच, कदाचित रोज खातो, म्हणून तिच्या इतक्या सर्व फायद्यांविषयी आपण माहिती करून घेतली नसावी. पण त्यामुळे आपल्या आहारातील वरण आमटीचे महत्त्व आपल्याला अधिक पटेल. तुरीच्या डाळीवरनं जे काही होणारे नुकसान आहे तेही आपण व्हिडिओच्या शेवटमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्याला ही आपली डाळ आता सध्या ऑलमोस्ट शिजतच आहे, ऑलमोस्ट बारीक गॅसवर केलेलं आहे. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि कमी वेळेत सगळ्यांना आवडणारी अशी देखील आणि पौष्टिक पण आहे. त्याला मिक्स करून मी एकदा छान अशी पळी फिरवून बघते, एकदम छान अशी घट्टसर झालेली आहे. मंद आचेवरती छान शिजवल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर अशी चव लागते त्याच्यामुळे आणि एकजीव होऊन व्यवस्थित अशी छान कन्सिस्टन्सी राहते त्याच्यासोबत. तर आपण आता सध्या तुरीच्या डाळीचे जे काही डाळीमुळे होणारे नुकसान तेही देखील पाहू आता. तर तुरीच्या दलीची नियमित सेवन केल्यानंतर तसे काही नुकसान होत नाही, पण अति प्रमाणात खाण्यात आल्यास काही लोकांना त्यामुळे एलर्जी, पित्त किंवा पोटासंबंधीचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हालाही त्रास जाणवला तर तुम्ही तुरीची डाळ खाण्याचे बंद करून डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता. आणि या ठिकाणी मला टिप्स सांगायची तुम्हाला, या लेखामध्ये दिलेल्या सर्व माहिती केवळ माहिती देण्याच्या उद्देशाने आहे आणि कोणत्याही रोगाच्या उपचारासाठी याकडे वैद्यकीय सल्ला म्हणून पाहू नये. या डॉक्टरांशी सल्ला मसलत करावा हीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्हाला विनंती आहे. आणि आता ही आपली डाळ ऑलमोस्ट तयारच झालेली आहे छान अशी. तुम्ही अतिशय जेवढं छान शिजवाल अशी त्याला छान अशी टेस्ट आणि कन्सिस्टन्सी एकदम मस्त राहते. तर आपल्याला ही छान अशी उकळी फुटलेली आहे, आता सध्या उकळी आलेली आहे मस्तपैकी छान डाळ. गॅस बंद केलेला आहे, आपण छान अशी शिजवून झालेली आहे डाळ आता.
ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि